व्हेरेनियम क्लाउड ऍडमिशन आणि सिक्युअर्ड क्रेडेन्शियल या कंपनीच्या वतीने येत्या 21 फेब्रुवारी 2023 ला कुडा MIDC मध्ये भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय। दुपारी 3 ते सायंकाळी 6 या वेळेत हा रोजगार मेळावा होणार आहे। या मेळाव्यात सुद्धा नामवंत कंपन्या सहभागी होणार असून त्याद्वारे तरुणांना नक्कीच त्यांच्या पात्रतेप्रमाणे रोजगार उपलब्ध होणार आहे। अलीकडेच सावंतवाडी इथं झालेल्या रोजगार मेळाव्याला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला होता। त्यात अनेक तरुणांना रोजगार मिळाला होता। व्हेरेनियम या कंपनीने तर तात्काळ 20 जणांना नोकरीची लेटर दिली होती। तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रमुख कंपनी असलेल्या व्हेरेनियम क्लाउड लिमिटेड या कंपनीने कोकणात सावंतवाडी इथं अलीकडेच पहिलं BPO सुरू केलंय। यामार्फत स्थानिक 20 जणांना रोजगार सुद्धा प्राप्त झालाय। कुडा इथं होणाऱ्या मेळाव्यात येणाऱ्या कंपन्या या पुणे, मुंबई, गोवा येथीलही असतील। त्यामुळे जिथं आवश्यक आहे त्या ठिकाणी जॉब दिले जाणार आहेत। तसेच आपल्या शैक्षणिक पात्रता आणि आलेल्या कंपन्या यांची माहिती घेऊन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अर्ज सादर करता येणार आहेत। कंपनीच्या वतीने रोजगार मेळाव्याच्या बरोबरच आणखीन सुद्धा इतर प्रकल्प कोकणात येणार आहेत। या सर्व प्रकल्पांच्या माध्यमातून तेथील तरुणांच्या हाताला काम मिळेल अशी ग्वाही कंपनीचे संचालक हर्षवर्धन साबळे यांनी दिली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मध्यवर्ती म्हणजेच कुडा इथं कंपनीचं डाटा सेंटर सुरू झालंय। या डाटा सेंटरचं काम सध्या अंतिम टप्प्यात आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अन्य तालुक्यातही अशा प्रकारचं डाटा सेंटर सुरू होणार आहे। या सर्वांच्या माध्यमातून शिक्षण विषयक सुविधा कंपनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना प्रदान करणार आहे। कुडा इथं उभारण्यात आलेल्या हायड्रा या डेटा सेंटरचं उद्घाटन येत्या 2 दिवसात होणार आहे। दरम्यान येत्या 21 फेब्रुवारीला कुडा MIDC मध्ये व्हेरेनियम क्लाउड ऍडमिशन आणि सिक्युअर क्रेडेन्शियलच्या वतीने भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन केलंय। दुपारी 3 ते सायंकाळी 6 या वेळेत हा रोजगार मेळावा होणार आहे। या मेळाव्यात नामवंत कंपन्या सहभागी होणार असून तरुणांना पात्रतेप्रमाणे रोजगार उपलब्ध होणार आहे। कोकणातील तरुणांसाठी येथील महिलांसाठी काही उपक्रम राबवावेत या उद्देशाने व्हेरेनियम क्लाउड प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी काम करते। पुढच्या काळात विविध प्रकल्प या कंपनीच्या माध्यमातून आपण कोकणात राबवणार आहोत। कोणत्याही प्रकारची सरकारी अनुदान घेणं हा कंपनीचा उद्देश नाही, तर इथल्या तरुणांना काम देणं या उद्देशाने कंपनी काम करते। सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे असं आवाहन कंपनीचे संचालक हर्षवर्धन साबळे यांनी केलाय। कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला। लॉग इन करा www.kokansatlive.com वर।